नक्कीच. तर आता शेवटचा प्रश्न, कोकण जपले आपल्या अगोदरच्या पिढीने, आपल्या वाडवडिलांनी. तेच आत्ताच्या तरुणांना जपण्याची गरज आहे आणि मेन टार्गेट इथला तरुण असला पाहिजे. त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी आहे तसं कोकण आपण ठेवलं पाहिजे. या तरुणांना काय आवाहन करशील? तरुणांका एकच सांगेन बाबा, आपण खूप लकी असो, आपण खूप नशीबवान असो की अशा भूमीत आमचा जन्म झालो. आज ह्या देशात कोकणासारख्या नंदनवन पुन्हा निर्माण व्हायचा नाही, तर त्या जपण्याची जबाबदारी आपल्यावरती असा. आपल्या आज वैयक्तिक आयुष्य, सामाजिक आयुष्य आणि आपलं गाव आणि आपलं जिल्हो आणि आपलं देश जर मोठं करूचो असतात, तर त्याची सुरुवात आपल्या ह्या मातीपासून करूची गरज आहे. आपल्या प्रत्येक गावागावात 12-5ची देवस्थानं असत आणि ही देवस्थानं अशी तशी नाही आहेत. ही सगळी निसर्गातली ताकद असत. 5 माया म्हणजे पंचमहाभूत आणि 12 अंधार म्हणजे 12 विशीचे 12 राखणदार. हे जर तुमच्या बरोबर असतील तर तुम्ही तुमचं गाव वाचवू शकतात. त्याच्यामुळे आज ही राखणदाराची ताकद घेऊन आपल्या संपूर्ण कोकणात फिरायचा असा. गावाची मोठेपणा आज आपण मारतो, माझं गाव असो, माझं गाव तसो, आय लव्ह असा एक ट्रेंड दिलेलो, आय लव्ह सांगेली आणि काय आय लव्ह निगुडे, सगळं छान आहे. पण ह्या ज्या गावावरती तुम्ही प्रेम दाखवतात त्या प्रेम खोटा असता कामा नये. त्या प्रेम जर खरा जाना तर हयली एकही इंच जमीन बाहेरच्या माणसात विकायची नाही अशी शपथ प्रत्येकाने घेऊ होई. हयली झाडापेडा तशीच रवतली. हयल्या नळीचा पाणी सुद्धा तितक्याच निळाशार आणि इथल्या समुद्र सुद्धा तितकोच छान रवतलो, त्याच्या मासो सुद्धा आमचो रवतलो. अशा पद्धतीने जर आमचं गाव आम्ही टिकवू शकलो तर खऱ्या अर्थान या गावावरचा प्रेम तुम्ही दाखवू शकतात. नाहीतर मी म्हणान की फक्त लोकांना दाखवचा आणि काय नाही, तर त्याच्यामुळे ह्या राखणदार बनान आपल्या ह्या सगळ्या वाचवचा असा, तर त्यात तुम्ही आमच्या सगळ्यांची साथ द्या.